आणि आता पुढचा मुद्दा अर्थात आवाज हे खूप महत्वाचं माध्यम आहे कुठल्याही अभिनेत्यासाठी. तर तू काही वेगळ्या भूमिकांसाठी वेगळे आवाज वापरलेस असतील तर, किंवा आवाजावरती काही प्रयोग केले असतील? खरं सांगू मला, मी नाही असं काही आवाजावरती खास हे केलं कधी. मला असं वाटतं मी आय गो विथ द फ्लो ऑफ दॅट कॅरेक्टर. त्याच्यामध्ये जो काही मला असं वाटतं की अभावितपणे बदलत असेल तर म्हणजे एज बदलतं. म्हणजे मी उणेपुरे सॉरी आपल्या मैं हूं यूसुफ और ये है मेरा भाई मध्ये जो मॅन विथ अ ट्री नावाचा कॅरेक्टर मी करायचो, तो 50शीचा होता. तर 50शीचा माणसाचा जो आवाज असू शकेल आणि तो स्वतःच्या खांद्यावरती एवढं मोठं एक झाड वाहून नेतोय. पण साधारणपणे प्रत्येक वेळेला आपण तालमीमध्येच मी ठरवत जातो की काय पद्धतीचा आवाज असू शकतो. आणि आवाजाचे काही एक्सरसाइजेस करतोस का? नाही काहीच नाही, काहीही करत नाही आवाजाचे. ठीक आहे. आणि आता पुढचा अर्थात देहबोली. दॅट इज सुपर. मला हा विषय फार जास्ती महत्वाचा वाटतोय. देहबोली आपल्या म्हणजे जे थिएटर करतात लोक, त्यांच्यासाठी सगळ्यात इम्पॉर्टंट जर का काय असेल तर ती बॉडी आहे. मला वाटतं तुमची बॉडी ही त्या पात्राप्रमाणे जर का बदलली तर ग्रेट असतं. ह्याचं एक उत्तम उदाहरण असं आहे की तुम्हाला दिग्दर्शक लाभतात आणि ते खूप तुम्हाला सतत चॅलेंजमध्ये टाकतात. त्यातला एक भाग चहेता मधला आहे. तू चहेता बघितलंयस मला वाटतं. त्याच्यामध्ये एक पद्धतीची बॉडी लँग्वेज मी फॉलो करतो. तर मोहितने आम्हाला 13 प्रश्न दिले होते आपल्या पात्राबद्दलचे. त्या 13 प्रश्नांपैकी मी ऑलमोस्ट 3 किंवा 4चे उत्तरं शोधू शकलो. बाकीची मला मिळाली नाहीत, कारण ती खूप जास्त डेप्थमध्ये होती आणि काही प्रकारे ती तुम्हाला फिक्सिटीमध्ये नेणारी होती. फिक्सिटी म्हणजे जर का हे तुम्ही प्राक्तन ठरवल्यासारखं एखाद्या पात्राचं तुम्ही भविष्य ठरवून टाकलं की पास्टमध्ये हे झालंय आणि फ्युचरमध्ये कदाचित असं होईल आणि प्रेझेंटमध्ये हे चाललंय, फिक्स लॉक झालं तुमचं कॅरेक्टर. मग म्हणून कदाचित मी ते सोडवले नाहीत किंवा मला सोडवता आले नाहीत फ्रँकली, असं आपण म्हणूयात. काय पद्धतीचे प्रश्न होते ते? की तुम्ही आता लेटेस्ट 2 वर्षापूर्वी कुठे होतात, म्हणजे ते पात्र 2 वर्षापूर्वी आता ते कुठे होतं, तुम्ही या घरामध्ये कधी आलात, मग तुम्ही लग्न कधी केलं, तुमच्या बायकोबरोबर तुमचे संबंध कसे आहेत, अशा पद्धतीचे 13 प्रश्न होते. त्यातला एक प्रश्न होता जो मला वाटतं की मला त्याच्यामुळे माझी बॉडी मिळाली, त्या पात्राची मला बॉडी मिळाली, विच वॉज की असा एखादा शरीराचा भाग ज्याची तुम्हाला लाज वाटते, असा तो प्रश्न होता. आणि ऑब्व्हियसली मला त्या पात्राला म्हणजे चहेतामधल्या कॅरेक्टर ज्या वेळेला मी सादर केलं त्यावेळेला ऑब्व्हियसली त्याला त्याच्या पिनसबद्दल लाज वाटते असं मी त्यावेळेला कॅल्क्युलेट केलं. आणि इफ यू सी त्या अख्ख्या ह्याच्यामध्ये ती बॉडी लँग्वेज ही, आणि कोणीही म्हणजे माझ्या बायकोनी जरी इंटिमेट व्हायचा प्रयत्न केला माझ्याशी तरी सुद्धा पहिलं तो त्याचं सेफगार्ड करायचा. सो दॅट वॉज द, मला वाटतं त्या प्रश्नाने माझं एकदम असं हे उघडलं. लहानपण सुद्धा समजा तसंच आहे आणि त्याचाच ट्रेट आपण मोठेपणी जर का फॉलो केला तर काय होईल हे चहेतामध्ये मला कळलं. दुसरी गोष्ट बॉडी लँग्वेजच्या बाबतीत आपली जी परंपरा आहे ती खूप वर्बोज असतात. मराठी नाटकं खूप वर्बोज आहेत. उणेपुरे शहर एकमध्ये एक सीन माझा आणि विभावरीचा होता ज्याच्यामध्ये ते कॅफे कॉफी डे मध्ये भेटतात आणि तो सीन ऑलमोस्ट 18 मिनिटाचा होता. 14 मिनिटाचा सीन होता मला वाटतं. 14 मिनिटांचा सीन ज्याच्यामध्ये 2 खुर्च्या मांडल्यात आणि आपण फक्त एकमेकांकडे बघून बोलतोय एवढंच होतं. आता त्याच्यामध्ये तुम्ही काय करत होता, आम्ही काय करत होतो, अशा पद्धतीचं डिस्कशन आहे. पण आता ते धरलं तर पाहिजे ऑडियन्सला, हे धरून ठेवायला पाहिजे. हां, तर इंटरेस्टिंग कसं बोलायचं त्यावेळेला मग आपण डायलॉग्सवरचं काम येतं की 14 मिनिटांचा सीन आहे आणि आपल्याला बोलायचंय आणि होल्ड करून ठेवायचं. त्यावेळेला ते कसं लागतंच. पण त्यावेळेला मोहितने आम्हाला सांगितलं होतं की तू प्रत्येक वेळेला असं किंवा इकडे हे करताना बघ काय वाटतंय तुला. आय शुड फील की तू अनसेटल्ड आहेस, कारण एवढी श्रीमंत बाई तुझ्या समोर बसली आहे, तुला ती अशा पद्धतीची ऑफर देते की तुला खूप मोठ्या कंपनीमध्ये नोकरी लागणार आहे आणि ती सगळं तुझं करणार आहे. तर ती करत असताना आपण कधी कधी लाचार होतो त्याच्यासमोर की प्लीज पटकन हे वर्क होऊ दे म्हणून तू स्वतः पुढे येणं. आणि नंतर कधी कधी ती जे तुझ्या पास्ट बद्दल विचारल्यावरती थोडं त्याच्याबद्दल प्राऊड वाटणं. तर ते मी इकडनं आलोय, मी ऍक्च्युली अमरावती साईडचा आहे, मी विदर्भाचा आहे.
तुमच्या पुण्यामध्ये पण मी आज टिकाव धरू नये अशा पद्धतीचं प्राऊड वाटणं आहे. त्याच्यानंतर उंदरासारखं वाटणं आहे तिच्यासमोर की मी फायनान्शियली तुमच्यासारखं नाहीये, मी कुठल्याच लेवलला मी तुमच्या लेवलचा नाहीये. त्यामुळे ते एक वाटणं होतं. तो हे प्रत्येक वेळेला बदलत होतं. ती कधी कधी ज्या वेळेला ॲग्रेसिव्ह व्हायची त्यावेळेला ती समोर यायची आणि मी मागे एकदम दबून जायचो. कधीतरी हा खेळ 14 मिनिटं चालायचा आमचा. आणि दॅट मेड दॅट सीन माहिती आहे का. प्रत्येक वेळेला उणेपुणेमध्ये मला मोहितने असं सांगितलं होतं की प्रत्येक सीनमध्ये तुला स्वतःला टपली मारून सांगायचं की कुठला बॉडी पार्ट आत्ता प्रोजेक्ट करतोय आपण किंवा कुठल्या बॉडी पार्टवरती प्रेशर आहे. तर शेवटच्या सीनमध्ये ज्या वेळेला तो सगळं त्याचं उद्ध्वस्त झालेला होता तो, त्यावेळेला मी असं इमॅजिन करायचो की मानेवरती दगड आहे प्रचंड मोठा. इंटरेस्टिंग. तर हे करायचं नाहीये, म्हणजे आपल्याला हे नाही दाखवायचं की मी आत्ता मानेवरती दगड आलाय, पण ते नुसतं इमॅजिन केल्यामुळे सुद्धा काही फरक पडतात तुला. तुझ्या बॉडीमध्ये तू बघतोस दुसऱ्याकडे त्यावेळेला फरक पडतो. हे एकदम बदलून जातं ते, विच इज ग्रेट. माहिती आहे का. F1105ची सुरुवात अशी व्हायची की त्यांनी मला सांगितलं एक बटाटा आहे तो अख्खा इकडनं असा ट्रॅव्हल करत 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 या हातामध्ये येतोय लाईक अ मॅजिशियन. आता मी कधी मॅजिशियनचं हे केलं नाही, पण मी सुरुवात करतोय त्या नाटकाची. पिया बेरुपिया जेव्हा सुरुवात करायचो आम्ही त्यावेळेला एक वेगळी बॉडी लँग्वेज होती की दणकन पळतच यायचं ऑडियन्सचा आणि एकदम ओपन करायचं नाटक. त्यामुळे ती बॉडी लँग्वेज सगळी ओपन, जशी चहेताची अशी एन्क्लोज्ड आणि अशी होती, कारण ते मनच बंद होतं ना. ह्याचं मनच असं उघडं आहे आणि छान रिसिव्ह करणार आहे त्या राजाचं, त्यामुळे ते ओपन होतं सगळं. त्यामुळे मनाप्रमाणे सुद्धा अनेक वेळेला चेंजेस झालेले आहेत. वा, इंटरेस्टिंग. सागर, बऱ्याचदा ऍक्टर्सना स्वतःच्या बॉडीविषयी इनिबिशन्स असतात आणि किंवा काही असे सीन्स असतात की जसे आपण अजिबातच नसतो किंवा असं काही कृत्य करणं हे कुठल्याच अर्थाने आपल्या तत्वात आणि शिकवणीत बसलेलं नसतं. तर अशा वेळेला तिथपर्यंत आपल्या मनाला नेऊन ठेवणं आणि कम्फर्टेबल होणं हे कसं करायचं. म्हणजे मला असं वाटतं की एकतर म्हणून तर ऍक्टर्सचा जॉब तिकडे सुरू होतो जेव्हा आपण हे सगळं, आता आपण नाही होत पण आपल्याला आता हे करायचंय आणि ते इनिबिशनलेस आणि परफेक्टो ते पात्र वाटलं पाहिजे हे तर असतंच. दुसरी गोष्ट, आय कॅनॉट बी परफेक्ट म्हणजे सगळ्या बाबतीत. म्हणजे माझी बॉडी पण खूप छान आहे आणि हे मला माझ्या अनुभवात तर असं आलेलं आहे की कित्येकदा आपण ते नाही होत, म्हणजे आपण स्थूल आहोत आणि ते आपल्याला 4 लोकांसमोर उघडं व्हायचंय. तर मला असं वाटतं की ठीक आहे, इट इज ओके. आणि हे तुम्हाला स्वतःला पहिले सांगणं फार गरजेचं असतं. मला वाटतं इट इज ओके हे स्वतःला सांगणं भयंकर गरजेचं आहे. मला असं वाटतं की लिबरेटिंग इन अ वे येस, की म्हणजे एकतर काय आहे ना की स्वतःवरचा बिलीफ वाढतो आणि दुसरी गोष्ट आपल्याला सतत एक्सटर्नल गोष्टींचा आधार घ्यायची खूप सवय जडलेली असते. टू अप्रूव्ह ऑफ युअरसेल्फ, टू फाइंड अप्रुव्हल इन एव्हरीथिंग यू डू. तर ते फार भयानक आहे मला वाटतं. आणि अशा पद्धतीचे जर का प्रसंग आले ऍक्टरच्या आयुष्यात तर स्वतःवरचा बिलीफ वाढण्यासाठीच माझ्यासाठी तरी ते वर्क झालेलं आहे. ह्याचं कारण असं की आपल्या आईवडिलांनी ज्या पद्धतीने मध्यमवर्गीय संस्कृतीत आपल्याला वाढवलेलं आहे, म्हणजे थँक्स टू देम की आम्हाला सगळंच मिळालं. म्हणजे फूड, क्लोथिंग, शेल्टर ह्या 3 बेसिक ज्या गोष्टी हव्या असतात त्या आपल्याला मिळाल्या. पासपोर्टवरती परमनंट ॲड्रेस असणं म्हणजे काय याची किंमत मला पूर्णतः कल्पना आहे आणि माहिती आहे. परंतु प्रत्येक बाबतीत अप्रुव्हल घेण्याची जी आपल्याकडे संस्कृती आहे आणि इस्पेशली आपल्या मराठी मध्यमवर्गीय कुटुंबांमध्ये ती खूप मिळते की मी हे करू का, मी हे केलं तर चालेल का, हे समजा मी असं नाही केलं तर काय होईल. सो प्रत्येक वेळेला आउट ऑफ फिअर अपब्रिंगिंग आहे आणि ते खूप लोक काय म्हणतील ह्याचा खूप जास्ती प्रभाव आपल्यावर आहे. आणि मला असं वाटतं की म्हणजे तुम्ही सगळं जुगारून वाटेल ते वागायचं आहे का, तर वाटेल ते वागणं म्हणजे काय, ह्याची सत्सद विवेक बुद्धी तुम्हाला मिळालेली आहे. तुम्ही ठरवू शकता तुमच्या मानसिक पातळीवरती की हे बरोबर आहे आणि हे चुकीचं आहे. पण मला वाटतं की सगळ्यात मोठा भाग आहे की दुसऱ्याचं अप्रुव्हल मिळवणे हे खूप डेंजरस आहे. आणि मी आत्ता स्वतःला त्या स्टेजपर्यंत आलो कारण खूप म्हणजे डोकं आऊट होण्यापासनं, सायकोलॉजिकल त्रास होण्यापासनं हे सगळं भोगून आल्यानंतर मला आता असं वाटतं की आपण आपलेच असतो आणि तेच खरं आहे मला वाटतं. त्यामुळे
सेल्फ रिलायन्स इज द बेस्ट रिलायन्स इन दिस वर्ल्ड. मला वाटतं की ते सगळ्यात महत्वाचं आहे. म्हणजे याला जोडूनच बहुतेक डिफाईन करणं थोडंसं, म्हणजे तुमचाच एक प्रश्न आहे की नट व्हायला किंवा मी अधिक चांगलं काम करायला काय करायला पाहिजे. तर मला असं वाटतं की एकतर जगलं पाहिजे खूप. आता हे खूप फिलॉसॉफिकल आणि काहीतरी साहित्यिक वाक्य वाटतं आपल्याला की तुम्ही जगा, यू शुड बी लाईक अ फ्लूट, की कुठेही ठेवलं तरी वारा गेला तरी त्यातनं म्युझिक आलंच पाहिजे. हे सगळं जगलं पाहिजे म्हणजे मला असं वाटतं की यू हॅव टू बी अवेअर आणि प्रत्येक बाबतीत माझी सेन्सिटिव्हिटी जागी ठेवली पाहिजे. म्हणजे रस्त्यावरती फुटपाथवरती एक माणूस शांतपणे जर का झोपला आहे तर त्याला बघून आपल्याला काहीतरी झालं पाहिजे. रस्त्यांवरती आपल्याला भीक मागणारे हिजडे ज्या वेळेला दिसतात त्यावेळेला प्रत्येक वेळेला करूनच दाटली पाहिजे असं काही नाही. माझं हल्ली असं आहे की मी सिग्नलवरचे जुहू सर्कलला एक माझा मित्र झाला होता एक हिजडा, गोरेगावच्या सिग्नलवरती पण एक मला भेटतो यार, आणि आम्ही हॅव अ गुड डे वगैरे असं वगैरे या लेवलचं आहे आत्ता. तर मला असं वाटतं की काही काही छोटे छोटे प्रसंग आहेत ज्याच्यामध्ये सेन्सिटिव्हिटी सोडली नाही पाहिजे मला वाटतं. आणि दुसरी गोष्ट मला असं वाटतं की स्वतः वरचा पेशन्स जो आहे तो अबाधित टिकला पाहिजे तुमचा. एक काम संपल्यानंतर दुसरं काम मिळण्याची प्रोसेस आपल्या देशामध्ये फार विचित्र आहे. ती तुम्हाला योग्य तऱ्हेने मिळेलच असं नाही. आपल्याकडे खूप कंपू पण असतात. त्या कंपूंमध्ये तुम्ही बसता का नाही. तुम्ही प्रत्येक वेळेला काम करायला जिकडे जातात तिकडे वैचारिक लेवल ही तुमच्या लेवलशी मॅच करणारीच मिळेल तुम्हाला. हा अट्टहास धरून काहीच उपयोगाचं नसतं. ह्या सगळ्या ॲडव्हर्स वातावरणामध्ये कोणीतरी थर्माकोल पकडलाय, कोणीतरी माईक पकडलाय आणि तुम्हाला काहीतरी भयंकर आतलं काहीतरी बोलायचंय जे तुमच्या वडिलांशी रिलेटेड आहे. मला वाटतं त्यावेळेला त्या मोमेंटला तुला तुझे गेलेले वडील आठवत असतात, काही जुन्या जखमा उसवलेल्या असतात. ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये तुला तुझ्यावरचा विश्वास आणि मी ते तुला डेव्हलप करून तिथे डिलिव्हर करायचं आहे. आणि एक कणाचंही ॲप्रिसिएशन अपेक्षा करायची नाही की वा मस्त केलंस. मला वाटतं स्वतःला सांगायला पाहिजे की खूप चांगलं झालं किंवा अजून बेटर होऊ शकतं. मला वाटतं ते महत्वाचं आहे. पेशन्स आणि स्वतःवरचं काम. मला वाटतं की सचिन कुंडलकरनी पूर्णविराम नावाच्या नाटकामध्ये एक फार सुंदर वाक्य लिहिलंय की कुठलाही काम करणारा माणूस हा अतिशय सुंदर दिसत असतो. मला वाटतं ते खूप ग्रेट वाक्य आहे मला वाटतं त्याचं. आणि ते आपल्यासारख्या कंटेम्पररीकडनं आलंय. असं नाही की विजय तेंडुलकरांनी लिहून ठेवलंय. तो आत्ता आपल्या सोबत आहे, तो लिहितोय. तर हे म्हणजे मला ते वाक्य सतत वाटत राहतं की वेन यू वर्क यू आर द मोस्ट ब्युटिफुल पर्सन. आणि म्हणूनच मला ते सांगावंसं वाटतं की तुझी बॉडी तशी नाहीये जी हल्ली जी सिक्स पॅक आणि अशी जी लोकांना वाटतं की ही सुंदर बॉडी आहे तशी बॉडी माझी नाहीये. पण ज्या वेळेला मी स्ट्रिप करतो स्टेजवरती त्यावेळेला मी काम करत असतो आणि मला माहिती की मी काम करतोय म्हणजे मी सुंदरच दिसतोय. त्यामुळे दॅट इज द ग्रेटेस्ट थिंग टू डू. दिग्दर्शक आणि अभिनेत्याचं नातं कसं असायला हवं? मला वाटतं चांगलं असेल तर बरंच. मला वाटतं की दिग्दर्शक हा म्हणजे सगळ्यात ग्रेटेस्ट असतो कारण एका पॉइंटला ऍक्टरला ऑब्जेक्टिव्हिटी उरत नाही. तो त्या पात्रामध्ये आणि एक्सप्लोर करण्याच्या नादामध्ये इतकं गुंतवून घेतो स्वतःला की इट ऑल बिकम्स ऑल अबाउट दॅट ऍक्टर. म्हणजे ते खूप वाईट असतं मग की हे माझं आहे, हे माझं आहे, हे माझं आहे, हे माझं आहे, सगळं असं भयंकर सेल्फ सेंट्रिक आयुष्य होऊन जातं ते. आणि विच एका पॉईंटपर्यंत ते करेक्ट असतं. मला वाटतं एक पर्सनॅलिटी जी बाहेरनं उभी असते आणि तुला सतत बघत असते की काय हे करणं म्हणजे तो दिशाच दाखवत असतो एका अर्थी. मला असं वाटतं मोहित बरोबर काम करतानाचा माझा प्रवास हा अशासाठी महत्वाचा आहे की त्यांनी मला ऍक्टर म्हणून घडवलंय खऱ्या अर्थाने. तो मला कधीच त्याच्या करिअरमध्ये आम्ही एकत्र जी काही नाटकं केली त्या अख्ख्या नाटकांच्या प्रोसेसमध्ये त्यांनी मला एकदाही सांगितलेलं नाही सागर हे असं कर, हे असं करू नकोस, हे मात्र तो निश्चितपणे सांगतो. पण असं कर आणि त्याला जो काही परिणाम पाहिजे असतो तो आता इतकी वर्ष काम केल्यानंतर मला जाणवतं की त्याला काय हवंय आणि त्यालाही कळत असतं की ऍक्टर म्हणून माझ्याकडे काय आहे आणि तो किती काढून घेऊ शकतो हे. पण ही मेक्स यू अराईव्ह ॲट दॅट इमोशन विच इज द ग्रेटेस्ट थिंग. मला वाटतं की सांगितलं तर म्हणजे इकडून इकडे जायचं, इकडून इकडे जायचं, तो हे सांगतो इथून इथे जा, पण ते कशासाठी जा त्याची मोटिवेशन तुम्ही शोधा कारण ते ऍक्टरचं काम आहे. आणि ते इमोशन अराईव्ह करायला तुम्हाला काय
म्हणजे फॉडर लागतं किंवा काय फूड लागतं हे तो प्रोव्हाइड करतो, की मला ती इमोशन तिथपर्यंत पाहिजे. आता एक इंटरेस्टिंग भाग आणखीन एक सांगायचा तर, उणे पुणे शहर एक आम्ही करत होतो, त्यातला जो शेवटचा सीन होता ज्याच्यामध्ये तो उद्ध्वस्त होतो माणूस, तर त्यावेळेला मी आतमध्ये येतो आणि कम्प्लीट उद्ध्वस्त झालेला असतो. तो खूप वेळ उन्हात उभा होता, त्यामुळे त्याला सगळं घाम बीम आला असं आम्ही सगळं करायचो. हा आतमध्ये आलाय, इमोशनली इज ऑल गॉन, आणि विभावरी तिथे असायची आणि विभावरी उलट मलाच ओरडते की तू तिथे कसा वेळेवरती आला नाहीस, तू कसा वागलास, तुला मी एवढी मोठी अपॉर्च्युनिटी क्रिएट केली तुझ्याकरता म्हणून आणि तूच कशी माती खाल्लीस, असं ती एकदम बस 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 त्या पात्राला बोलायची. आणि हा तिथे मी असं गडबडून गेलो, म्हणजे जेव्हा एक तालीम चालली होती तेव्हा खूप इंटेन्स आम्ही दोघंही होतो, आणि मी अचानकपणे माझ्या तोंडातनं निघालं सॉरी असं म्हणून मी असं, मग मी माझं पुढे अख्खं पानभर मला बोलायचंय, तर मी असं वळलो तिकडे आणि मग मी परत बोलायला लागलो, तर मोहित म्हटलं नाही थांब थांब थांब, गेट आउट, जा बाहेर जा बाहेर जा, म्हणून मी ओके ओके असं करून मी ते परत पाणी बिणी आलेलं डोळ्यात असं मी वळलो, मी ह्याच्या बाहेर गेलो दाराच्या, आणि मग मोहित म्हटलं आता ये परत, आणि मग मी परत आलो आणि भास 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 सगळं बोललो तिला की तू कसं माझं उद्ध्वस्त केलंस. नाव ही जी मोमेंट तयार झाली ना, ही ऑन फ्लोअर माझी आणि मोहितची एकत्र तयार झाली. त्यात असं काहीच नव्हतं की मोहितचं याच्यामध्ये एवढं आहे, माझं याच्यामध्ये एवढं आहे. इट गोज हँड इन हँड. एखादं लुक, एखादं जेस्चर हे त्यावेळेला ऍक्टरला पण सुचलेलं असतं आणि समोरनं पण देतो. सो हे मोहित बरोबरच आहे. अतुल कुमार बरोबरचं काय माहिती आहे का, त्याचे एस्थेटिक्स खूप महत्वाचे वाटतात मला. पिया बेहरूपिया ज्या पद्धतीने त्यांनी बसवलंय आणि जेवढ्या ऑडियन्स करता आणि क्रॉसओव्हर त्याचा जो होता प्रेक्षकांचा, की ऑल ओव्हर द वर्ल्ड आम्ही त्याचे प्रयोग केले, तर ते खूप महत्वाचं आहे. पोचवण्याच्या दृष्टीने काय बॉडी लँग्वेज असते आणि काय करावं लागतं हे मला अतुलकडनं खूप समजलं. ती पिया बेहरूपियाची अख्खी प्रोसेस, गाता येणं म्हणजे काय, तू इतकी चांगली गातेस, मला काय वाटायचं मी लय सुरात गातो वगैरे असं, पण मला नंतर कळलं अतुल काय काय ठिकाणी जाहीर अपमान करायचा. आपल्याला लोकांना फॉलो करायचं आहे, लोक आपल्याला फॉलो करणार नाहीत कारण आपण वाईट गातो हे सांगण्यात आलं तेव्हा, आणि मला असं खूप उदास वाटायचं, खरं का मी इतकं घाण गातो का रे असं. पण त्या प्रत्येक प्रोसेस खूप महत्वाची असते मला वाटतं, आणि वेगवेगळ्या दिग्दर्शकांकडनं वेगळं. जसं रजत कपूर बरोबर मी एक सिनेमा केला होता, त्याची प्रोसेस इतकी कमाल आहे की चंद्रकांत कुलकर्णी तुम्हाला हे वाक्य असंच म्हणायचं, अशा पद्धतीने या स्ट्रेसेसनीच म्हणायचं, अशी एक अट असते चंद्रकांत कुलकर्णींबरोबर काम करताना. वेळेस रजत कपूरांबरोबर काम जेव्हा मी केलं त्यावेळेला रजत कपूर हा संवाद तुम्ही नाही म्हणलात तरी चालेल, हे फ्रेमवर्क आहे आपल्या सीनचं. तुम्ही दोघं जण नुसते असे घड्या घालून हाताच्या एकमेकांकडे बघत बोलू नका, हे मला आवडत नाही, हा डेड होतो सगळा. त्यामुळे तू मध्येच सीनच्या बाहेर जा, फ्रेमच्या, तू तिथे 4 वाक्य बोल, मग परत ये आणि परत संवाद सुरू कर. तर आपण त्यांना विचारतो, सर माझं हे अख्खं हा सीन असा आहे, तर ह्या वाक्याला मी एक्झिट करू का, ते म्हणतात मला माहिती नाही, ते तू ठरव. तर मग पहिल्या 2 दिवशी मी असं हे होतो की आईला काय करायचं आपण, म्हणजे कुठे जाऊ मी आणि कुठं करू, कारण आपल्याला काहीच माहित नाही. पण नंतर मला समजलं उलट हे किती फ्री आहे, तो ऍक्टरला काही करू देतोय, किती चांगलं आहे. आम्ही जेव्हा सीन सुरू करायचो त्यावेळेला तो सांगायचा की ही स्पेस आहे आणि आपल्याला ही पार्टी चालू आहे, तर या पानापासून या पानापर्यंत आपण शूट करतोय आता. सो यू ऍक्टर्स इमॅजिन युअर पोझिशन्स. तर मग लोक म्हणायची म्हणजे कुठे, मी मगाशी तिकडे होतो मग आता, तर ते ते विसरा तुम्ही, तुम्हाला आत्ता कुठे बसावंसं वाटतंय. 2 लोक खुर्च्यांवरती बसायची, 2 लोक कोचवरती काउचवरती बसायची. मग मला असं वाटायचं की मी तर असा फ्री माणूस आहे त्याच्यामधला आणि खूप त्यांच्या फॅमिलीच्या जवळचा आहे, मग मी खाली बसू शकतो, चालेल का. म्हणलं तू ठरव, मग मी खाली बसायचो. सो एक पद्धत अशी असते की असं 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 बोलायचं, आणि एक पद्धत अशी असते की तुम्ही ठरवा. मग ते शॉर्ट डिव्हिजन कसं करायचं काय ते त्याचं त्याला माहिती बाबा, ते इतकं ग्रेट माणूस येतो की तो म्हणजे त्याला पाहिजे तसंच तो शूट करायचा, पण त्याचा परिणाम मात्र जाणवतो. फिल्मला कसं केक हो खरं नाही, पण ते करायचे बाबा. म्हणजे राफे साहेब जे आमचे डीओपी होते आणि रजत फार मस्त काम करायचे. आणि मला ऍक्टर म्हणून खूप वेगवेगळं ना, की वेगवेगळ्या स्कूल्सचे तुम्हाला दिग्दर्शक मिळतात, हे खूप मस्त असतं. आता रजत कपूर काय करायचा की आम्ही म्हटलं तसं या स्क्रिप्टच्या या पानापासून या पानापर्यंत आपण समजा करतोय,
तर तो आम्हाला ऍक्टर्सना घेऊन पहिले अख्खा सीन नाटकासारखं आम्ही हे करायचो. मग त्याच्यामध्ये कोणाला उभं राहावं असं वाटतंय, कोणाला बसावं असं वाटतंय, कोणाला अंगावर जावं असं वाटतंय, काय काय जे काय करायचं ते तुम्ही रिहर्सलमध्ये करा. रिहर्सल झाली की तो राफे साहेब बघायचा की आपण हे कसं कुठे लावू शकतो आणि काय करू शकतो, त्याप्रमाणे तो करायचा. आणि वी यूज टू शूट द रिहर्सल. आणि रजत कपूर स्वतः अभिनेता पण आहे, त्यामुळे तो अभिनय पण करायला यायचा, त्याची वाक्यही तो म्हणायचा. आणि मग ती शूट झाल्यानंतर आम्हाला सगळ्यांना तो मॉनिटर पाशी घेऊन जायचा आणि मग म्हणायचा की बघ ही इकडे मागे ना, इथे सगळं खूप, इथे कोणीच जात नाहीये, ह्या जागेत कोणीतरी जायला पाहिजे, ह्या इथे कोणीतरी जायला पाहिजे, इथे कोणीतरी जायला पाहिजे. पण तो हे नाही सांगायचा त्या रिहर्सल नंतर की तू तिथे जा, तू इथे जा आणि असा बघ, तू तिथे जा. ते सगळं ऑर्गॅनिकलीच व्हायला पाहिजे. आता ह्याच्यामुळे कधी कधी टेक्स वाईज जास्ती वेळ लागायचा, कारण इथे जा म्हणल्यानंतर 2 लोक एकदम जायचे तिकडे टेकमध्ये आणि मग फसायचं ते. अच्छा, असा टेक पण रिहर्सल, अशी रिहर्सल शूट व्हायची आमची. बरं, हे सगळं आम्ही म्हणजे अत्यंत करंट टाइम पिरियडमध्ये केलेलं आहे बरं का. म्हणजे 21 दिवसात ही शूट केली होती फिल्म. आणि वाक्य घ्या किंवा नका घेऊ म्हणजे काय असतं, म्हणजे कसं असतं, जर तुम्ही स्वतः लेखक आहात तर इतकं पोझिशन नसतं ग त्यांचं. म्हणजे त्यांना बघ ना, क्लॅरिटी केवढी असते की इथे एक जिवंत माणूस येणार आहे ऍक्टर, त्याला हे म्हणावं असं वाटू शकतं किंवा नाही म्हणावं असं वाटू शकत, पण माझी ही फ्रेम आहे, हा सीन अशा पद्धतीने पोचला पाहिजे, परिणाम तर झाला पाहिजे. पण ते वाक्य तुम्ही घ्या किंवा नका घेऊ किंवा तुम्हाला पाहिजे ते बोला. आता त्याच्यामध्ये माझं आडनाव जोशी असतं आणि तो मराठी ठाण्याचा राहणारा मुलगा आहे, तर मी त्याला म्हटलं हा मराठी पण बोलेल बरं का, म्हणजे हिंदी सिनेमा आहे पण मराठी सुद्धा बोलेल तो. म्हणला तुला जेव्हा पाहिजे तेव्हा मराठी बोल, तुला जे पाहिजे ते कर म्हणला. पण ह्याचा अर्थ आपण लिबर्टी घेतो आणि काही करू शकतो असं नाहीये. म्हणजे फॉर एक्झाम्पल आपल्याकडे एक्सपेरिमेंट संवादांमध्ये परत मी जातोय, पण तर एक्सपेरिमेंट होत नाहीत. याचं कारण असं, मार्टिन क्रिमचं एक नाटक आहे अटेम्प्ट्स ऑन हर लाईफ नावाचं, तिची 17 प्रकरणे नावाने आपण मराठीत ते केलं होतं. त्याच्यामध्ये ग्रेटेस्ट एक्सपेरिमेंट लेखकांनी अशी केली आहे की त्यांनी कॅरेक्टर्सची नावच लिहिलेली नाही आहेत, फक्त संवाद आहेत. म्हणजे कोलन दिलं आणि संवाद आहेत. आता तो सीन तुम्ही 20 ऍक्टर्सना घेऊन करा, तुम्ही एका ऍक्टरला घेऊन करा किंवा तुम्ही काय 5 ऍक्टर्सला घेऊन करा, इट इज ऑल अपॉन द डिरेक्टर, तू ठरव. पण ते संवाद असे लिहिलेत त्यांनी की तुम्ही फार इम्प्रोवाइज करण्याच्या नादात लागून काही भलतंच करूच शकत नाही. त्यांनी ती फ्रेमवर्क दिलेली आहे. दॅट इज द ग्रेटेस्ट एक्सपेरिमेंट. आपल्याकडे म्हणजे त्याच्यामध्ये ते नाटक आशी नावाच्या एका मुलीचं आहे आणि ती मुलगी जी प्रोटॅगॉनिस्ट आहे नाटकाची, जिच्याबद्दल लोक बोलतात आणि जिच्या आयुष्यावर अटेम्प्ट्स करतात लोक, म्हणून नाटकाचं नाव अटेम्प्ट्स ऑन हर लाईफ आहे. ती जे प्रमुख पात्र, अटेम्प्ट्स म्हणजे प्रयत्न, अटेम्प्ट्स ऑन हर लाईफ. हो, हा, तिच्या आयुष्यावर केलेले मी प्रयत्न म्हणजे तिला समजून घेण्यासाठी केलेले प्रयत्न, अटेम्प्ट्स ऑन हर लाईफ असं आहे. तर ती जी प्रोटॅगॉनिस्ट आहे तीच दिसत नाही तुम्हाला स्टेजवर. शी इज काय वेटिंग फॉर गोदो सारखं, की गोदोच नसतो तसं. ही जी प्रोटॅगॉनिस्ट आहे जिच्याबद्दल चाललेलं आहे ती नसते स्टेजवरती, शी इज नॉन एक्झिस्टंट. सो द मेन प्रोटॅगॉनिस्ट ऑफ युअर प्ले, ज्याच्याबद्दल नाटक आहे, ती ऍब्सोल्युटली नॉन एक्झिस्टंट आहे. हा केवढा मोठ्या लिखाणातच केलेला एक्सपेरिमेंट वाटतो मला. आणि संवादांमध्ये लेखकांनी केलेला एक्सपेरिमेंट की मी कॅरेक्टर्सची नावं नाही लिहिणार, मी फक्त संवाद लिहीन, तुम्ही ठरवा. पण ते सुद्धा अतिशय वेगळे कुठेतरी जाऊन तुम्ही करू शकता असं पण नाही. सो ब्रिलियंट. म्हणजे प्रयोगापूर्वी तू कसा असतोस? प्रत्येक प्रयोगापूर्वी चिल्लरबाजी करणे आणि फालतूपणा करणे ह्याच्यामध्ये सगळा माझा हे असतो. ओम लावून स्वतः कॉन्सन्ट्रेट करणे वगैरे हे मला न पटणाऱ्या गोष्टी आहेत, कारण मी हे ट्राय केलेत. आणि जेव्हा जेव्हा मी ओमकार लावले त्या वेळेला सगळे प्रयोग फसले, वाईट झाले. त्यामुळे उंगल्या करणे, चिमटे काढणे. तसं खूप सिरियस ऍक्टर वगैरे पण तेवढा फक्त तालमीत का? नाही, ते तालमींमध्ये वगैरे सगळी प्रोसेस वगैरे झाली, आता प्रयोग आहे. आणि प्रयोग असंच. आता अर्थात चहेताच्या प्रयोगाला मी थोडा वेगळा असतो. पिया भेरूपियाला तुम्ही यार ओम बीम लावलं तर नाही होणार ना. पण मग हा, म्हणजे प्रयोगाच्या अगोदर सांगायचं तर फिजिकली बॉडीली वॉर्मअप करणे मी महत्वाचं समजतो. त्यामुळे आय एम ऑलवेज वॉर्मड अप बिफोर द शो. आणि हा, एक्सरसाइजेस आणि बॉडी स्ट्रेचिंग करणे वगैरे हे प्रकार मी प्रत्येक प्रयोगाला फॉलो करतो. स्वतःची क्लीनलीनेस आणि हेल्थ रिलेटेड जे काय गोष्टी असतात त्या मी केलेल्या असतात प्रयोगाच्या अगोदर. म्हणजे जर का दाढी अलाउड असेल करायला तर, नाहीतर नाही.
आणि बाकी खूप अतिशय गहन चर्चा आणि सिरियस आणि एकटा जाऊन बसणे वगैरे असं प्रकार मी फारसे कधी केलेले नाही आहेत. इनफॅक्ट त्यांनी मला जास्त प्रेशर येतं की अरे बापरे हे. आणि प्रयोगाच्या अगोदर म्हणजे 2 बेल्स जेव्हा होतात त्यावेळेला मी असा नर्वस असतो जरा, चला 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 सुरू करा एकदाच, म्हणजे एकदा मला स्टेजवर सोडून द्या कोणीतरी, मग मी ओके होईन असं मला खूप वाटतं. आणि प्रत्येक प्रयोगाकडे बदलत जाते का भूमिका नाही म्हणता येणार, पण शैली बदलत जाते का, काही नवीन खूप गोष्टी प्रत्येक प्रयोगात वेगवेगळे बदल होतात. प्रत्येक प्रयोग तुमचा, म्हणून त्याला प्रयोग म्हणतात, इट्स अन एक्सपेरिमेंट. मला वाटतं की प्रत्येक प्रयोगाला ऑडियन्स वेगळा असतो, प्रत्येक प्रयोगाला तुम्ही ऍक्टर म्हणून वेगळे असता. समोरच्या माणसाकडनं तुम्हाला आधीच्या प्रयोगात जे मिळालं ते नॉट नेसेसरीली तसंच मिळेल तुम्हाला, त्यामुळे ते ऍक्शन रिॲक्शन्स बदलतात. प्रत्येक प्रयोग हा माझ्यासाठी फॅसिनेटिंग असतो आणि मला जेवढं प्रयोग करायला मजा येते तेवढं बाकी जगात कशात येत नाही असं मला वाटतं. मला सगळ्यात जास्ती मजा प्रयोगांमध्ये येते. हेच ज्या वेळेला मी कमर्शियल मराठी नाटक करत होतो त्यावेळेला समूह मला असं वाटतं की ती जी दररोज प्रयोग करण्याची जी गंमत आहे ती मी माझ्याच काही कटकटींमुळे मी त्याची मजा मारली असं मला वाटतं फ्रँकली. त्यावेळेला काही आपल्याला संगत अशी असते ॲक्टर्सची की आपल्याला पैसे वेळेवर मिळत नसतात, मग एवढेच पैसे मिळतात आपल्याला, मग आईला केवढा प्रवास करावा लागतो, तुमचा अख्खा दिवस जातो, कम्पॅरेटिव्हली त्याच्यापेक्षा तुम्ही वेगळं काम केलं तर किती चांगले पैसे मिळतील तुम्हाला. अशा निरर्थक मटेरियलिस्टिक घाणेरड्या गोष्टी तुमच्या मनात येतात आणि तुम्ही प्रयोगाची मजा घालवता. मला वाटतं कमर्शियल नाटकाची पॉवर ही आहे की प्रत्येक वेळेला तुम्हाला नवीन प्रयोग असतो, नवीन ऑडियन्स असतो आणि एक्सप्लोअर करण्याच्या पॉसिबिलिटीज खूप असतात. त्या ह्या गोष्टींमुळे मी स्वतः मारल्या असं मला वाटतं. त्यामुळे आता मला त्याची किंमत कळते, म्हणून मी प्रत्येक प्रयोग हा खूप दिलोजानचा आणि मी खूप एन्जॉय करतो. ओके, सहकलाकारांबरोबरचं नातं ट्युनिंग कसं असावं असं तुला मला वाटतं? ग्रेट असलं पाहिजे सहकलाकारांचं ट्युनिंग. देवाणघेवाण जी काय असते, ऍक्शन रिॲक्शन जी काय असते ती त्याच्यानेच ठरते. काही बाबतीत अनफॉर्च्युनेटली मी अशा बघितलेत की पर्सनल नाती खराब झालेत, त्यामुळे ते स्टेजवरती पण आणलेत लोकांनी आणि ते फार वाईट असतं. ते होऊ नये, कारण त्यावेळेला तुम्ही ते विंगेत सगळं चप्पल काढून येतो आपण देवळात, तसं ते विंगेमधनं आत आल्यावरती असतं की ते सोडून तुम्ही वेगळे असला पाहिजे, कारण त्यावेळेची ती परिस्थिती आणि हे वेगळं आहे. ह्याच्या व्यतिरिक्त मला वाटतं की ऑन टोज आणि अवेअर असले पाहिजेत नट, की मी काय करतोय आणि तू काय करते. एका पॉईंटला ती जुगलबंदी आहे, पण म्हणून अतिशय वेगळंच काहीतरी फ्रेम करून नाही, नाटकाच्या फ्रेमवर्कमध्येच पण मला हे करावं असं वाटतंय, ते करावं असं वाटतंय, तर मी काही 4 गोष्टी दिल्या. तसं मात्ररात्राच्या प्रयोगांमध्ये कधी कधी माझ्या आणि राधिकामध्ये व्हायचं ते की ती इमोशनल सीन्स करताना असं काहीतरी मध्येच वेगळं काहीतरी रिॲक्ट करायची की मला त्या क्षणाला आपल्याला असं भरून येतं अचानकपणे, किंवा ती जेन्युइन मोमेंट ती इतकी चांगली करायची, तिला ते जे रडू येणं अचानकपणे भरून येणं जे असायचं ते ती इतकं चांगलं करायची की आपल्याला त्या क्षणी असं वाटायचं यार आय शुड कम्फर्ट आत्ता काहीतरी. सो ते खूप ब्युटिफुल आहे मला वाटतं. तर ते कलाकारांचं एकमेकांमध्ये पाहिजे. मला वाटतं काही बाबतीत मला शिकण्यासारखी गोष्ट आहे की आम्ही नसीर साहेबांबरोबर पण एकदा एक नाटक करायचा प्रयत्न केला होता, पण त्यांच्या ओव्हरऑल सिनियरिटीमुळे वगैरे मी दबून गेलो होतो. मला असं वाटतं की कुठल्याच नटांनी कुठल्याही सिनियरिटीला किंवा कुठल्या ह्याला दबून न जाता इक्वली ऍक्टर्स म्हणून काम करायला पाहिजे. मला असं वाटतं की मी एक जाहिरात करत होतो आणि त्यावेळेला एक NSDचे सिनियर नट माझ्यासोबत होते, तर तो अनुभव काही फार बरा नव्हता माझ्या, कारण ते असं ऍक्टर पिक करायला लागतात ना तसं ते काहीतरी करत होते. तर मला असं मग बोर होतं. ऍक्टर पिक करणे म्हणजे माहितीये का की काहीतरी खोट काढत राहणे, की तुझ्या वाक्यातनंच मला मुळात हे मिळत नाहीये, तर मग मी तुला काय रिॲक्ट करणार वेगळा. म्हणजे आता ही परिस्थिती मला वाटतं खूप बदलत चालली असावी मला वाटतं. आणि मला जे काही अनुभव येतात ते बरेच येतात, पण काही वेळेला असं वाटतं की असं का वागायचं. आपण एक हे करतोय, आपण एकत्र काहीतरी करतोय, कारण ही कला अशी आहे की मी माझं काहीतरी करतोय तू तुझं काहीतरी करतोय असं होऊ शकत नाही. हा सीन आहे जो आपल्या दोघांना इफेक्टिव्हली सादर करायचा, आता त्याच्याकरता काय करायचं ते आपण करूयात यार. मग मी काहीतरी खूप वेगळंच काहीतरी करत असेल तर दिग्दर्शक म्हणून तर असतो ना समोरनं तुला कंट्रोल करायला, की नाही हे खूपच वेगळं टँजंटला चाललंय, मग ठीक आहे
मला वाटतं की ते सहकलाकारांचं ट्युनिंग मला वाटतं पाहिजे. पण तरी सुद्धा ऍट द सेम टाइम तुमचे जे स्वभाव दोष म्हण किंवा स्वभाव गुण म्हण ह्याच्यानी मेक्स यू इंटरेस्टिंग. म्हणजे सगळेच जर का चांगले असतील आणि सगळेच जर कोऑपरेटिव्ह असतील तर थोडी गंमत कमी होईल का? म्हणजे तुझ्यात काहीतरी काहीतरी गंमत आहे, फ्लेअर आहे, त्याला मी घाबरतोय पण मग मी माझंही तुला दाखवतो, ह्याच्याने सुद्धा काहीतरी त्या सीनला मिळतं मला वाटतं, असं काहीतरी मिळतं. सो इट इज ऑल फाईन. मात्र रात्रमध्ये म्हण किंवा चहेतामध्ये म्हण, त्याच्यामध्ये बऱ्यापैकी इंटिमेट सीन्स होते आणि फिजिकॅलिटी इन्व्हॉल्ड होती. तर आता असं की मी आणि राधिका तर आम्ही तालमींमध्ये आम्ही तर खूप चांगले मित्र पण आहोत एकमेकांचे, अजूनही खूप चांगले मित्र आहोत, त्यामुळे मला त्या फिजिकॅलिटीचं कधी वाटलं नाही. दुसरी गोष्ट, मी स्वतः ॲज अ पर्सन म्हणून मला दुसऱ्याच्या बॉडीचा खूप रिस्पेक्ट असतो. मग ती केवळ बाईचीच बॉडी असते असं नाही, तर कन्सेंट हा माझ्याकरता खूप महत्त्वाचा फॅक्टर आहे. दुसरी गोष्ट, बायका इतक्या हुशार असतात की त्यांना वेगळे स्पर्श केलेले लगेचच कळतात. पण हा झाला इन जनरल आयुष्यामधला माझा हे, मी स्वतः काही हे नाहीये, म्हणजे मला काही इनहिबिशन्स नाही आहेत. मात्र रात्र केलं त्यावेळेला असं माझ्या कणभरही मनात कधी आलं नाही की अरे आपण असं एवढं फिजिकॅलिटी करणार तर आई वडिलांना आपल्या कसं वाटेल, किंवा प्रेक्षक सुदर्शनला येणार आहेत ते बघायला तर त्यांना कसं वाटेल. तर मला काही त्याचा काही फार फरक पडला नाही खरं तर. आता चहेताच्या बाबतीत मला वाटतं नेहाबरोबरचा एक सीन होता ज्याच्यामध्ये एक्स्ट्रीमली फिजिकल आम्ही असतो. मला वाटतं की तो बॉडी कम्फर्ट एकतर तुम्हाला ह्याच्यातनं मिळवावा लागतो, तालमींमधनं मिळवावा लागतो. एकमेकांशी आपण जसं एकमेकांना व्हॉट डू वी फील अबाउट इच अदर त्याच्या बाबतीत असतं ते. मला वाटतं रिस्पेक्टचा भाग असतो. मला वाटतं ते एक पद्धतीचं रिच्युअल असतं मला वाटतं, आणि ते रिच्युअल असं काही करून होत नाही. म्हणजे पूजा घातली, नमस्कार केला आणि मी प्युअर झालो असं ते नसतं. मला वाटतं की सान्निध्यात राहणं एकमेकांच्या हे सगळ्यात मोठं रिच्युअल आहे मला वाटतं. आणि थिएटर गिव्ज यू दॅट पॉवर टू बी टुगेदर, आणि मग तो टुगेदरनेस तुम्ही प्रयोगांच्या वेळेला वगैरे एक्सप्लोर करू शकता असं मला वाटतं. मला वाटतं हेच आहे, दुसरं काय. आणि मी कधी असा विचार नाही केला. खरं तर हा प्रश्न त्यावेळेला येतो ज्या वेळेला तुम्हाला काही असं वाटत असतं की काय होईल. आम्ही तू नावाचं नाटक केलं होतं, रुमीच्या कवितांवरती आधारित होतं. त्याच्यामध्ये आशिष आणि राधिकाचा एक इंटिमेट सीन सुरुवातीलाच व्हायचा. कणकवलीत प्रयोग होता आणि कणकवलीमध्ये ऑडियन्सनी खूप हुल्लडबाजी केली त्या प्रयोगाला. तर आम्ही ज्या वेळेला, आणि मग आम्ही खूप दुःखी झालो, आणि हे काय फालतू आहे, म्हणजे ते जाऊ शकतात ना, कशासाठी थांबायचं. लातूरमध्ये सुद्धा अशाच पद्धतीचा रिस्पॉन्स यायला लागला, पण नंतर ते शांत होत गेले, कारण त्यांना कळलं की नाटक ह्याच्याबद्दल नाहीच आहे. सेन्सेशन म्हणून क्रिएट केल्या गेलेल्या अशा पद्धतीच्या इंटिमेट मोमेंट्स आणि खऱ्या अर्थाने केलेल्या मोमेंट्स हे प्रेक्षकांना सुद्धा कळतात. मग आम्ही कणकवलीमध्ये पुढच्या वर्षी जेव्हा मात्र रात्र घेऊन गेलो त्यावेळेला आम्हाला मोहितनी सांगितलं यार की जर का असं झालं, इथे कोणीही जर का हुल्लडबाजी केली आणि डिसरिस्पेक्टफुल वागलं तुमच्याशी ऑडियन्स म्हणून, तर तिथले तिथे नमस्कार करा आणि विंगेत निघून जा, आम्ही बाकीचं बघतो. त्यामुळे अशा पद्धतीचा कॉन्फिडन्स दिग्दर्शकांनी देणं पण गरजेचं असतं. इतका सपोर्टिव्ह डिरेक्टर जर का असेल तर मला काही येणंच नाहीये कोणाचंच. मग आय विल बी इन दॅट मोमेंट. काही सीन्स मध्ये आपण सेकंडरी असतो किंवा एखादा आपला को ऍक्टर सीन खाऊन जातो की ही इज मोर पॉवरफुल, वी आर जस्ट देअर. अशा वेळेला मला असं वाटतं की मी एक नाटकाचं उदाहरण घेऊन सांगतो की बघ की पिया भेरुपिया करताना तो एक ऑन्सॉम्बल पीस आहे, आणि त्याच्यामध्ये ना नट इम्प्रोवाइज करता करता खूप हाशा टाळे वगैरे टाळ्या घेऊ शकतात. आणि एकाने तसं केलं की मला खूप खुमखुमी चढते ॲज अन ॲक्टर म्हणून की मी पण तसंच करावं, पण ते खूप घातक आहे. मला असं ते मोमेंट, तू पण एक नट आहेस, त्यामुळे तू जेव्हा स्टेजवरती असतेस आणि तुला एवढा रिस्पॉन्स येतो, तू उभं असताना त्यावेळेला नॅचरली तुझा इगो असा मोठा होतो, तुला छान वाटतं, लोक तुला रिस्पॉन्ड करतायत यांनी, या फिलिंगनी सुद्धा तुला खूप ग्रेट वाटत असतं. किंवा त्याच्यामध्ये एक मोमेंट अशी आहे की ह्याच्या चहेतामध्ये पण आहे की फॉर एक्झाम्पल एक मोमेंट आहे जेव्हा मैं पत्थर की तरह बन गया पत्थर, आणि नंतर मी थांबतो तिथे, आणि मला हे आतून माहिती असतं माझ्यातल्या ॲक्टरला की मी थांबलोय आत्ता, आय एम होल्डिंग दॅट पॉज इफेक्टिव्हली, आणि सगळे लोक आत्ता माझ्याकडे बघतायत. दिस इज द पॉवर ऑफ अ परफॉर्मर.
आणि तो इगो मोठा करणारच ती गोष्ट असते. ती काही बाबतीत भोगायला पाहिजे आणि ती सोडून द्यायला पाहिजे त्याच्यानंतर. मला असं वाटतं ॲप्रिसिएशन ही गोष्ट अशी आहे, आणि ही बिकॉज इट इज ऑल रिलेटेड विथ दॅट, की माझा परफॉर्मन्स कसा झाला, बरा झाला का, चांगला झाला का. माझ्यामध्ये अनेक वर्ष हा कॉम्प्लेक्स होता मधुराणी. तो असा होता की मला माझ्याबद्दल चांगलंच बोललं गेलं पाहिजे आणि माझ्याबद्दल लोकांनी ॲप्रिशिएटच करायला पाहिजे. जर कोणी वाईट बोललं तर ते मला आवडायचं नाही. मी फ्रीजमध्ये ठेवलेलं प्रेम नावाचं नाटक करायचो, सचिन कुंडलकरनी लिहिलं होतं ते. त्याच्यामध्ये मी खूप वाईट काम करायचो, मग कारण मला ते नाटक कदाचित नीट समजलंच नव्हतं. आणि हे मी आत्ता सांगतोय, मी वाईट करायचो काम, कारण मला माहिती होतं अश्विनी गिरी जी माझी को ॲक्टर होती आणि ती माझी बहीण पण आहे, तर तिला आम्हाला तिथे कळलं अगं आम्ही हे करत असताना की अरे आपण बहीण भाऊ होत वगैरे, असं एक रिलेशन होतं आमचं, लांबचं नातं होतं. तिला मी एकदा विचारलं, बिकॉज शी इज अ ट्रेंड आर्टिस्ट ना, ती NSDची आहे. तर मी तिला एकदा विचारलं, बहीण मी खूप वाईट काम करतो का या नाटकात, एक्सपेक्टिंग दिस की शी शुड से नाही रे तू खूप चांगलं करतोस काम. आणि तिने ब्लंटली मला सांगितलं, अतिशय वाईट काम करतोस तू, संवाद फक्त तिथे जे तुझे पाठ झाले ते फक्त तू बोलतोस, त्याला काहीही अर्थ नाहीये, तुझ्या एकही वाक्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा मिनिंग बाहेर येत नाही. त्याआधी तू नाटक केलेलं होतंस असं? हो, मी नाटक करतच होतो तेव्हा. आणि मी शॅटर झालो ग, म्हणलं मी का विचारलं हे यार, मी का बोललो आत्ता. आणि त्या कॉम्प्लेक्सची मी अजून सुद्धा म्हणजे मी आता मी अशा स्टेजला आहे की मला तुम्ही म्हणजे नसीर साहेबांनी जरी सांगितलं ना की तू खूप चांगलं काम केलंस, तरी मला असं खूप भरून येणं आणि वा काय भारी असं वाटणं आता होत नाही. आणि कोणी जर म्हटलं की तू अतिशय फालतू काम केलेलं आहेस, तर ओके, आपल्याला कळत असतं आपली प्रामाणिक इन्व्हेस्टमेंट त्याच्यामध्ये काय होती हे मला वाटतं कळतच. सो आय एम आउट ऑफ इट. आता ह्याला लागूनच एक प्रश्न असा विचारायचा आहे की तू मग कसं मूल्यमापन करतोस तुझ्या कामाचं? ग्रेट आहे हा प्रश्न. खरं तर मूल्यमापन त्याच्यासाठी 2-4 थिएटरमधली लोक असावीत आपल्या आजूबाजूला जे तुला खरं प्रामाणिकपणे सांगतील की हे चांगलं होतं आणि हे वाईट होतं. जसं राजीव नाईक आहे माझ्या आयुष्यामध्ये, रामू रामनाथन माझ्या आयुष्यामध्ये आहेत, मोहित आहे, आशिष आहे, राधिका आहे, अशी काही मंडळी, सारंग आहे, वरुण आहे, अशी काही मंडळी मी जमा करून ठेवली आहेत माझ्या आयुष्यात, जी माझी खरं तर पुंजी आहेत, जे इन्व्हेस्टमेंट आहेत माझी. एवढे म्हणजे इन्व्हेस्टमेंट म्हणण्यापेक्षा माझे ॲसेट्स आहेत ही लोक, जी मला खरं सांगतात की हे खरंच चांगलं होतं, हे खरंच वाईट होतं. किंवा कधी कधी लोक त्याच्याविषयी नाही बोलत, नुसती प्रोसेसबद्दल बोलत राहतात, त्यातून आपण समजून घ्यायचं की आपण कुठे होत. ह्याच्या व्यतिरिक्त कुठल्याही रिस्पॉन्स आता असू देत, म्हणजे पेपरमध्ये लिहून छापून येणारं तुमच्याबद्दलचं वक्तव्य असू देत, किंवा लोकांनी तुमच्याबद्दल काय जे काय बोलले ते किती सिरियसली घ्यावं हा प्रत्येकाने ज्याचा त्याचा ठरवायचा प्रश्न आहे. मला वाटतं सर्वात जास्ती रिलायन्स हा स्वतःवरती पाहिजे की या प्रयोगात मी हे ट्राय केलं होतं आणि ह्याच्यात ते जमलं नाही. पुणे शहरे करताना मला वाटलं होतं शेवटच्या प्रयोगानंतर आत्ता कुठे हाती लागलं होतं काहीतरी, तर ते बंदच झालं. या सगळ्या इतक्या नाटकांनी, इतक्या या सगळ्या प्रोसेसेसनी माणूस म्हणून काय मिळालं असं तुला वाटतं? मला वाटतं एम्पथाईज करायला शिकवलं मला, दुसऱ्याची बाजू समजून घेण्याकरता हे शिकवलं मला हे शिकवलं की आपण इट इज ओके टू बी डिप्रेस्ड, इट इज ओके टू बी नॉट नाईस, इट इज ओके टू बी नॉट बी इंटेलिजंट, इट इज ओके की तुझं इकॉनॉमिक स्टेटा काहीही असू देत. मला असं वाटतं की सेन्सिटिव्हिटी ही जागी ठेवली नाटकाने. आणि मला दुसरं एक असं वाटतं की मी जर का नाटक करत नसतो तर मी आयदर मेंटल हॉस्पिटलमध्ये असतो किंवा काहीतरी भयानक, मी आर्मीमध्ये वगैरे असतो, काहीतरी करत असतो. कारण माझ्या आतमधल्या एनर्जीला चॅनलाइज करण्याकरता नाटक हे मीडियम मला सगळ्यात महत्त्वाचं वाटतं. आणि आय एम फॉर्च्युनेट की मला ते सापडलं बा. कारण मी जर का वकिली करत राहिलो असतो तर मे बी मी काहीतरी मी माझं उरलो नसतो. मला वाटतं मी काहीतरी वेगळंच, म्हणजे तुला ते जे तुटले पण असतं ना ते जास्ती होत गेलं असतं आणि मी फाटत गेलो असतो आतून. आणि मग कदाचित मी अत्यंत विचित्र माणूस झालो असतो. आत्ता तू मला विचारशील फ्रँकली तर आपण सुद्धा कडवट असतो आतून, आपल्याला संधी नाही मिळत, आपल्याला जे माझ्यामध्ये आहे ते मला दिसतं की निकृष्ट दर्जाची लोक आणखीन आपल्याला टेक ओव्हर करून पुढे जात आहेत वगैरे.
ह्या सगळ्या भावनांच्या कल्लोळामधनं शेवटी आपण उरतो आणि आपण आपल्याला स्वतःला सांगावं लागतं की यू वेट अँड यू हॅव टू वेट, सी, वॉच अँड दिस इज द मोमेंट विच इज ब्युटिफुल. काहीतरी मटेरियलिस्टिक अचीव करत बसायचंय आणि त्याच्या मागे सतत धावतोय आणि स्वतःला सिद्ध करत राहतोय प्रत्येक बाबतीत, प्रत्येक ऑडिशनला. यू हॅव टू प्रूव्ह युअरसेल्फ, यू हॅव टू प्रूव्ह युअरसेल्फ इन ऑडिशन्स, इन युअर फॅमिली, इन युअर फ्रेंड्स, सगळीकडे स्वतःला सिद्ध करायचंय. तर मला असं वाटतं की ताण खूप येतो, काहीच गरज नाहीये, काहीच गरज नाही. आणि त्याचे फिजिकल रिपरकेशन्स दिसतात आपल्याला, जे मी स्वतः भोगले अनेक महिन्यांपूर्वी. ते खूप जास्त त्रासदायक असतात. तर मला असं वाटतं की निवांत, जस्ट बी, शांत, श्वास घे, बघ आजूबाजूला चालू आहे सगळं, काहीच नाही होत. थँक्यू, खूप मजा आली. थँक्यू सो मच. थँक्यू. आणि तुला खूप मनापासून शुभेच्छा. असंच मनापासून काम करत राहा. येस, थँक्यू सो मच. थँक्यू. रंगपंढरीचा आजचा हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा खाली कमेंट्समध्ये प्रतिक्रिया लिहून. आणि आमच्या या उपक्रमाविषयी तुमच्या मित्रमंडळींना, इतर रंगकर्मींनाही जरूर सांगा. त्यांच्याबरोबर ही लिंक शेअर करा आणि रंगपंढरी चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. पाहत राहा रंगपंढरी.